हॅलो फ्रेंड्स, स्वागत आहे तुमचं. तर आज इथे मी बटाट्याच्या भाजीची तयारी करत आहे. त्यासाठी मी कांदा कापून घेतला आहे आणि लसूण सोलून घेतला आहे. कोथिंबीर बारीक कापून घेते आणि 7 ते 8 कढीपत्त्याची पाने बारीक कापून घेतली आहेत. तर अशा प्रकारे कोथिंबीर बारीक झाल्यानंतर इथे मी लसूण आहे तो ठेचून घेणार आहे किंवा तुम्ही लसूण पेस्टही वापरू शकता. तर इथे लसूण आता ठेचून घेते आणि इथे मी अर्धा चमचा लसूण, जिरे, कोथिंबीर आणि मिरची यांची पेस्ट घेतली आहे. तर अशा प्रकारे इथे कुकरमध्ये 4 शिट्यांवर मी बटाटे शिजवून घेतले आहेत. तुम्ही बघू शकता हे नवीन बटाटे असल्यामुळे ह्याचे धुतानाच बऱ्यापैकी साल निघून जाते. आणि आता जी राहिलेली आहे ती काढून मी बटाटे सोलून घेणार आहे. तर बटाटे सोलून झाले आहेत ते आता मी कापून घेते. तरी बटाट्याची भाजी पटकन होते मुलांच्या टिफिनमध्ये देण्यासाठी किंवा पाहुणे आले तर पटकन होते. तुम्ही नक्की ट्राय करून बघा. तर अशा प्रकारे मी ते सर्व बटाटे कापून घेणार आहे. तर आपले बटाटे कापून तयार आहेत. आता एका कढईमध्ये 2 चमचे तेल घालून घेणार आहे. गॅसची फ्लेम स्लो ठेवायची आहे आणि जिरे, मोहरी घालून चांगलं परतून घ्यायचं आहे. हे परतून झाल्यानंतर कांदा घालून घेणार आहे. कांदा आपण मोठा घेतला होता, तर कांदा भरपूर वापरायचा आहे या भाजीमध्ये. खूप छान होते. तुम्हाला माझ्या रेसिपीज आवडत असतील तर नक्की चॅनेलला सबस्क्राईब करा, रेसिपीजला लाईक शेअर करा. तर अशा प्रकारे कांदा भाजून घेते आता इथे. तर कांदा चांगला भाजून झाल्यानंतर यामध्ये कढीपत्ता आणि ठेचून घेतलेला लसूण घालणार आहे. ते चांगलं परतून घेते आता. आणि यामध्ये लसूण, मिरची आणि कोथिंबीर, जिरे घालून पेस्ट बनवली आहे ती घालून घेणार आहे. पाव चमचा हळद घालून पुन्हा एकदा परतून घेत आहे. तुम्ही इथे आलं लसूण पेस्टही वापरू शकता. मी इथे लसूण वापरला आहे. तर मसाला चांगला भाजून झाल्यानंतर यामध्ये कापून घेतलेले बटाटे घालून घेते आणि चवीनुसार मीठ घालून थोडीशी कोथिंबीर घालून याला 5 मिनिटासाठी गॅस स्लो करून वाफ घेऊन यायचे. तर अशा प्रकारे इथे आपली भाजी तयार आहे. तुम्ही बघू शकता खूप छान झाली आहे. खूप छान असा रंग आला आहे. तुम्ही नक्की ट्राय करून बघा. आता इथे मी प्लेटमध्ये काढून घेते. पुन्हा भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये.